नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लोकमान्य गुरुकुलमध्ये तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. विषय संगणक इयत्ता दुसरी. गेल्या व्हिडिओत तुम्ही एक ॲक्टिव्हिटी केली आहे. या व्हिडिओपासून आपण आपल्या अभ्यासक्रमाला सुरुवात करत आहोत. धडा पहिला, कम्प्युटर, त्याचे उपयोग आणि गरज. सर्वप्रथम आपण कम्प्युटरबद्दल माहिती घेऊया आणि मग त्याचे उपयोग आणि गरज बघूया. कम्प्युटर एक तंत्रज्ञान साधन. कम्प्युटर हा अत्यंत प्रगत अशा तंत्रज्ञान साधनांपैकी एक आहे. तो माहिती आणि संदेशाचा स्वीकार करण्यासाठी आणि ते पाठवण्यासाठी वापरला जातो. तो दळणवळणासाठी वापरला जातो. तो आपल्यासाठी आणखी कितीतरी गोष्टी करतो. संगणक काय आहे? तर एक आधुनिक तंत्रज्ञान साधन आहे ज्याच्या मदतीने तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी करू शकता. माहिती, संदेश यांचा स्वीकार करू शकता, त्या पाठवू शकता. पुढे आता आपण बघणार आहोत कम्प्युटरची खालील चार कार्य करतो. कम्प्युटर कशा प्रकारे कार्य करतो ते बघणार. पहिला, डेटा स्वीकारतो. म्हणजे काय? तुम्ही इनपुट साधनांद्वारे म्हणजे माऊस कीबोर्डद्वारे दिलेली माहितीचा तो स्वीकार करतो. पुढे आहे डेटा प्रोसेस करतो. त्याच्यावरती मिळालेल्या माहितीवरती CPU हा प्रोसेस करतो आणि प्रोसेस केल्यानंतर ती माहिती निर्माण करतो. निर्माण केलेली माहिती तुम्हाला कम्प्युटरच्या मॉनिटर स्क्रीनवर दिसते. आणि ती माहिती जर तुम्हाला कागदावर हवी असेल तर आपण त्याच्यासाठी प्रिंटरचा उपयोग करतो. आणि मग काय करतो तर चौथं कार्य, तर माहिती साठवून ठेवतो. ती माहिती आपल्याला पुढे भविष्यकाळात हवी असेल तर तो ती आपल्याला कम्प्युटरमध्ये साठवता येते. पुढे काय दिलं आहे? संगणकाचे उपयोग. हल्ली जवळजवळ प्रत्येक क्षेत्रात कम्प्युटर वापरले जात आहेत. सदर क्षेत्रांपैकी काही क्षेत्रांमध्ये कम्प्युटरचा वापर कसा केला जातो याबद्दल आपण माहिती घेऊया. सर्वप्रथम दिला आहे शाळा. शाळामध्ये तुमच्या रिलेटेड माहिती तसेच शाळेची माहिती साठवून ठेवण्यासाठी कम्प्युटरचा वापर केला जातो. तसेच तुम्हा मुलांना शिकण्यासाठी सुद्धा संगणकाचाच म्हणजेच कम्प्युटरचा उपयोग केला जातो. वेगवेगळ्या गोष्टींसाठी शाळेमध्ये सुद्धा संगणक वापरला जातो. शिकवण्यासाठी, आत्ता सध्या तुम्हाला शिकवण्यासाठी सुद्धा संगणकाचा उपयोग केला जातो. दुसरं आहे हॉस्पिटल. हॉस्पिटलमध्ये रोग्याचे रिपोर्ट्स, त्याच्यानंतर वेगवेगळ्या टेस्ट करण्यासाठी वेगवेगळे कम्प्युटर्स वापरले जातात. उदाहरण बघायचं झालं तर एक्सरेसाठी, ब्लड चेकिंगसाठी, ब्लड टेस्टसाठी, वेगवेगळ्या गोष्टींचं म्हणजे तुमच्या शरीराचं स्कॅनिंग करण्यासाठी सुद्धा संगणक वापरला जातो. तिसरं आहे कार्यालय म्हणजे ऑफिस. ऑफिसमध्ये सुद्धा वेगवेगळ्या गोष्टींसाठी म्हणजेच बजेटसाठी म्हणजेच अर्थविषयक गोष्टी करण्यासाठी तसेच ऑफिसची एम्प्लॉईची माहिती म्हणजेच कर्मचारी वर्गाची माहिती स्टोअर करण्यासाठी सुद्धा संगणक वापरला जातो. चौथा आहे वाहतूक. आता तुम्ही बघत असाल तर रेल्वे तिकीट आता तुम्हाला कम्प्युटराइज मिळतं. तसंच बसची तिकीटं पण तुम्ही कम्प्युटरवरती आता बुक करू शकता. या सगळ्या गोष्टींसाठी कम्प्युटरचा उपयोग केला जातो. पुढे आहे कम्प्युटरची गरज. आता तुम्ही कम्प्युटरच्या विविध उपयोगांशी परिचित झाला आहात. कम्प्युटर परफॉर्म करत असलेली सर्व कार्य ही कम्प्युटरचा वापर न करता मानवाकडून सुद्धा परफॉर्म केली जाऊ शकतात. मग आपणास कम्प्युटरची गरज का भासते? तर खालील कारणांसाठी तुम्हाला कम्प्युटरची गरज भासते. पहिलं आहे उच्च दर्जाचा वेग. जर
ही सगळी कामं मानव करत असेल तर त्याला ती कामं करण्यास खूप वेळ लागेल. पण जर कम्प्युटर ही कामं करत असेल तर तो खूप जास्त वेगात ती कामं पूर्ण करू शकतो. तसेच एका वेळी तो वेगवेगळ्या गोष्टीच तसेच अतिशय कॉम्प्लेक्स कॅल्क्युलेशन्स करण्यासाठी सुद्धा कम्प्युटरला अतिशय कमी वेळ लागतो. या सगळ्या गोष्टींसाठी कम्प्युटर हा खूप जास्त वेगाने काम करतो. दुसरं आहे जास्त स्टोरेज कॅपॅसिटी. एखादं काम जितक्या लवकर तो करू शकतो तेवढ्यात जास्त ह्याच्याने तो त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात तो माहिती साठवून ठेवू शकतो. तिसरं आहे काम करताना कधीही थकत नाही. मानव हा जास्त काम केल्याने थकू शकतो पण कम्प्युटर नाही थकू शकत कारण तो एक मशीन आहे त्यामुळे तो थकू शकत नाही. चौथं आहे अचूकता. मानवाकडनं जेवढ्या अचूकतेने काम होऊ शकत नाही त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात अचूकतेने व करेक्ट पद्धतीने तो काम करतो. म्हणून आपल्याला संगणकाचीच म्हणजेच कम्प्युटरची गरज असते. इथे आपला पहिला धडा संपलेला आहे. आता आपण स्वाध्याय बघूया. स्व अभ्यास एक माहिती आणि संदेशाचा स्वीकार करण्यासाठी आणि ते पाठवण्यासाठी कम्प्युटर वापरला जातो. उत्तर आहे बरोबर. तुम्ही टिंबटिंब वापरून कम्प्युटरला डेटा फीड करू शकता. ह्याचं उत्तर आहे कीबोर्ड. कम्प्युटरला पुरवलेल्या डेटाच्या साह्याने तो टिंबटिंब करू शकतो. उत्तर आहे कॅल्क्युलेशन्स. डेटावर प्रोसेसिंग केल्यानंतर कम्प्युटर टिंबटिंब निर्माण करतो. उत्तर आहे इन्फॉर्मेशन. तुम्ही कम्प्युटरमध्ये भविष्यकालीन उपयोगासाठी इन्फॉर्मेशन सेव्ह करू शकत नाही. उत्तर आहे चूक. सहा अतिशय कॉम्प्लेक्स कॅल्क्युलेशन करण्यासाठी सुद्धा टिंबटिंबाला अगदी कमी वेळ लागतो. उत्तर आहे कम्प्युटर. सात आपले काम जास्त वेगाने अधिक अचूकतेने आणि वेळेवर करण्यात कम्प्युटर आपणास मदत करतो. उत्तर आहे बरोबर. ह्याप्रमाणे आपला धडा आणि स्वाध्याय संपलेला आहे. धन्यवाद.